लहान असताना आम्ही आईकडून छोटी भाकरी म्हणजे आम्ही त्याला चांदोबा म्हणायचो भाजून घ्यायचो. आज आई श्रीमईसाठी चांदोबा भाजता. जा छोटी पापा जा. छोटी पापा कशी खाता आपण? तू भाज. कशी खाना अबू तू पापा कशी खाता? अशी अशी पुरे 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 अशी कर. मस्त. मस्त आपण करतो अशी आत. घे घे बस कालची बस. बच का बच ताटात बसतो. चिंकूची पापा. बचा बचा. बच तो पासून. माझी ती माझी माझी ती ए माझी ती माझी ती कोणाची कोणाची पापा कोणाची कोणाची माझी ती माझी ती माझी चिंकूची चिंकूची. कशी खातात माका कशी दी त्याला. परत दे परत दे. आणखी दी आणखी दी. पापा दी पापा दी पापा दी पापा दी बाका भर. बघ पापा खाता काय खाता अबू तू काय खाता? बस पापा खाता घे बस बस. लहानपण काय भारी असतं ना. आपल्याला तेव्हा सगळे लहान लहान गोष्टी आवडत असतात आणि मोठा झाला का सगळे मोठे मोठे.